आजची आपली रेसिपी आहे ब्रेड पकोडा। हाय फ्रेंड्स, वेलकम टू होममेड रेसिपी विथ वैशाली। आज आपण एक पटकन होणारी स्नॅकची रेसिपी केलेली आहे। चला तर आपण आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात। तर फ्रेंड्स, मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 7-8 पाकळ्या लसूण घेतलेला आहे। त्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा इंच अद्रक घ्यायचं आहे। त्यानंतर हाफ टीस्पून याच्यामध्ये मी जिरे घेतलेलं आहे आणि आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची। स्वच्छ धुवून आपण याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आणि आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे। आपण याच्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही, असंच आपल्याला हे ड्राय वाटून घ्यायचं आहे। मी एका बाउलमध्ये 1 कप बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला हे पकोड्यासाठी लागणारं बॅटर तयार करून घ्यायचं आहे। तर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे। त्यानंतर मी ते अर्धा टीस्पून ओवा ॲड केलेला आहे। थोडं थोडं पाणी आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि आपल्याला हे पकोड्यासाठी लागणारं बॅटर तयार करून घ्यायचं आहे। खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त घट्ट पण नाही, असं आपण हे बॅटर तयार करून घेऊयात। आपण हिरव्या मिरचीचं आणि ते वाटण आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे। गॅसवरती मी कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये आपण थोडंसं तेल घ्यायचं आहे। तेल आपलं व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी ॲड करूयात आणि अर्धा टीस्पून जिरे ॲड करूयात। जिरे मोहरी व्यवस्थित क्रॅकल झाल्यानंतर आपण थोडासा कढीपत्ता याच्यामध्ये ॲड करायचं आहे। त्यानंतर आपण वाटून घेतलेला मसाला याच्यामध्ये ॲड करूयात आणि 2-3 मिनटं छान आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे। आपला मसाल्याचा कच्चा फ्लेवर आपल्याला पूर्ण घालवायचा आहे, त्यासाठी आपण व्यवस्थित तेलामध्ये हे परतून घेऊयात। दोन मिनटं झालेली आहेत आणि आपला मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे। त्यानंतर मी याच्यामध्ये 2 बॉईल बटाटे घेतलेले आहेत। बॉईल बटाटे आपण व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचे आहेत आणि हे स्मॅश करून घेतलेले बटाटे आपण ह्या मसाल्यामध्ये जो आपण तेलामध्ये परतून घेतला आहे त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत। चवीनुसार आपण थोडंसं मीठ ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि थोडीशी हळद आपण ॲड करूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आपली भाजी। तर फ्रेंड्स, आपली बटाट्याची भाजी व्यवस्थित तयार झालेली आहे। आपण याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे। तर एका बाउलमध्ये मी भाजी काढून घेतलेली आहे आणि पूर्ण थंड झाली आपली भाजी। आपण आता ब्रेड पकोडा तयार करायला घेऊयात। एका ब्रेडच्या स्लाईसवरती आपण इथे फ्रेश ब्रेड वापरायचा आहे। जर तो ब्रेड खूप दिवसाचा असेल तर त्याचे तुकडे पडतील, त्यासाठी आपण फ्रेश ब्रेड इथे वापरायचा आहे। एका स्लाईसवरती आपण पुदिन्याची चटणी व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायची। ही घरीच केलेली आपली पुदिन्याची चटणी आहे। पुदिन्याची चटणी आपण व्यवस्थित ब्रेड स्लाईसला स्प्रेड करून घेतल्यानंतर आपण जी भाजी केली आहे बटाट्याची ती पण व्यवस्थित ब्रेडच्या स्लाईसला स्प्रेड करून घेऊयात। भाजी आपली व्यवस्थित स्प्रेड करून झाल्यानंतर आपण एक दुसरी स्लाईस घ्यायची आणि त्याच्यावरती आपण टमॅटो सॉस स्प्रेड करून घ्यायचा आहे। फ्रेंड्स, हा होममेड टमॅटो सॉस आहे आणि एकदम हेल्दी सॉस घरच्या घरी आपण तयार करू शकतो। त्याची लिंक, ह्या सॉसची रेसिपीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेव्हा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा आणि हा होममेड सॉस नक्की ट्राय करा। आपलं हे बॅटर एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे। तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे। खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप जास्त घट्ट पण नाही। आपण आता ब्रेड पकोडे आपले फ्राय करून घ्यायचे आहेत, व्यवस्थित डीप करून घ्यायचे आहे आपल्याला आणि हे पकोडे आपण व्यवस्थित तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे। त्यानंतर आपण हे ब्रेड पकोडे मीडियम गॅसवरती फ्राय करून घ्यायचे आहेत। छान ब्राऊन रंग येतोपर्यंत आपण ब्रेड पकोडे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत। आय होप फ्रेंड्स, आजची तुम्हाला ही ब्रेड पकोड्याची रेसिपी नक्कीच आवडली असेल। मी तुम्हाला कट करून दाखवते, एकदम कलरफुल आणि टेस्टी आपला हा ब्रेड पकोडा खायला लागतो। रेसिपी जर आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली। तुमचे फ्रेंड्स, रिलेटिव्स यांना पण ही रेसिपी तुम्ही शेअर करू शकता आणि हो, चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका। त्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनवरती क्लिक करायचे, त्यानंतर ऑल या बटनवरती क्लिक करायचे। भेटूयात अशाच पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, थँक्यू।